नमस्कार. कुठलंही वाटण-घाटण न करता, कुठलाही तयार मसाला न वापरता आज आपण मस्त असं सुकं चिकन बघणार आहोत. खूप छान तयार होतं हे सुकं चिकन. तुम्ही जर हे एकदा सुकं चिकन खाल्लं ना, तर तुम्ही ह्या रेसिपीच्या प्रेमातच पडाल. इतकं सुंदर असं हे सुकं चिकन तयार होतं, ते सुद्धा जास्त कुठली तयारी न करता. तर ते कसं करायचं ते बघूया. तर याच्यासाठी बघा, मी हे काही खडे मसाले घेतलेले आहेत. ते आपल्याला हलके भाजून घ्यायचे आहेत. तर पॅन गरम झालेला आहे. गॅसची फ्लेम मिडियम टू स्लो ठेवायची आणि आपल्याला हे सगळे खडे मसाले जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर हे जास्त करपवायचे वगैरे नाही आहेत. मस्त असा त्याचा हलका वास यायला लागला की आपल्याला हे गॅस बंद करून काढून घ्यायचे आहेत एका प्लेटमध्ये. आपण इथं एक फ्रेश मसाला तयार करणार आहोत आणि याच्यामध्येच हे सुकं चिकन करणार आहोत. त्याच्यामुळेच या सुकं चिकनची जी चव आहे ना ती खूप छान लागणार आहे. याच्यामध्ये मी 1 चमचा ही माझ्याकडे भाजलेली कसुरी मेथी होती तर ती इथं घातलेली आहे. तुमच्याकडे नसेल भाजलेली तर तुम्ही मसाला जेव्हा आपण परतवतो खडे मसाले त्यावेळेस तुम्ही थोडीशी कसुरी मेथी घालू शकता. आता आपण फोडणी करणार आहोत. तर फोडणीसाठी मी इथं एक 4 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी बारीक चिरलेलं आलं आणि लसूण 1-1 चमचा घातलेला आहे. तर इथं आलं आणि लसूणची पेस्ट घालायची नाही आहे, तर इथं आलं आणि लसूण बारीक चिरलेलंच वापरायचं आहे. आता तेलाची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आलं आणि लसूण छान परतवून घ्यायचं आणि ते परतवल्यानंतर मग मी याच्यामध्ये हे 4 मोठे कांदे आहेत ते बारीक चिरून घातलेले आहेत. कांद्याची क्वांटिटी थोडी जास्त ठेवायची. अगदी पाव चमचा मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, जेणेकरून कांदा आपला पटकन असा मऊ पडेल आणि कांदा आपल्याला मस्त असा छान अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियम टू स्लो ठेवून. तर कांदा असा मस्त असा छान अगदी भाजून घ्यायचा, तरच आपलं सुकं चिकन जे आहे ते छान होणार आहे. कांदा मस्त भाजल्यानंतर मग याच्यामध्ये मी 2 बारीक चिरलेले टोमॅटो घातलेले आहेत. टोमॅटो पण अगदी मस्त अगदी परतवून घ्यायचा आहे. तर कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे, कारण आपण इथं कुठलंही वाटण वगैरे वापरत नाही आहोत. तर याचीच आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे. तर टोमॅटो मस्तपैकी परतवून घेतोय तोपर्यंत आपण पुढची स्टेप बघूया. तर आपले हे खडे मसाले आता थंड झालेले आहेत आणि ते आता मी एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलेले आहे. ते पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि नंतरच मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचे. आणि याच्यामध्ये मी 4 चमचे ही बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. तुम्ही तर काश्मीरी मिरची पावडर घालू शकता. आणि हे मिक्सरला मस्त असं फिरवून घेतलेलं आहे आणि आपला फ्रेश असा मस्त असा मसाला तयार झालेला आहे. खूप छान सुगंध येतो जेव्हा तुम्ही हा मिक्सरला फिरवता त्यावेळी. तर टोमॅटो बघा मस्त असा परतवून झालेला आहे. टोमॅटो अगदी मस्त परतवून झाल्यानंतर मग आपण हा तयार केलेला फ्रेश मसाला याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तुम्हाला समजा हे चिकन फार तिखट हवं असेल तर तुम्ही बेडगी मिरची आणि तिखट लाल मिरची पावडर असं दोन्ही एकत्र करून मिक्सरला घालून ते फिरवून इथं वापरू शकता. मसाला इथं या कांद्या आणि टोमॅटोमध्ये मस्त असं एकत्र करून घ्यायचा. एक पाव चमचा मी याच्यामध्ये हळद पण घातलेली आहे आणि हे मस्त असं एकत्र करून घेतलेलं आहे. यावेळी गॅसची फ्लेम मात्र स्लोच ठेवायची आहे. तर हे असं छान अगदी एकत्र करून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये अर्धा कप फ्रेश दही फेटून घातलेलं आहे. हे बघा दही फ्रेशच पाहिजे, आंबट दही इथं वापरायचं नाही आहे. आणि ते असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आणि नंतरच याच्यामध्ये ॲड करायचं. नंतर चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. तर कांदा परतवताना आणि चिकन मॅरिनेट करताना पण मीठ वापरलेलं आहे. त्याचा अंदाज घेऊनच इथं आपल्याला मीठ ॲड करायचं आहे आणि हे छान अगदी एकत्र करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मात्र स्लोच ठेवायची आहे. खूप छान अप्रतिम चवीचं हे चिकन तयार होतं. थोडंसं मी पाणी घातलेलं आहे. अगदी थोडं पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही, कारण आपण इथं हे सुकं चिकन करणार आहोत. त्या गॅसची फ्लेम मात्र स्लोच ठेवायची आणि हे छान अगदी एकत्र करून घ्यायचं. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. तर मस्त बघा हे असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आणि नंतर बघा हे माझ्याकडे मॅरिनेट केलेलं अर्धा किलो चिकन आहे. तर हे चिकन मी स्वच्छ धुवून याला मी अर्ध्या लिंबाचा रस, 1 चमचा आलं लसूणची पेस्ट आणि अर्धा चमचा मीठ असं एवढं सगळं मी मॅरिनेशनसाठी घातलेलं होतं आणि हे असं अर्धा तास मी मॅरिनेट करून ठेवलेलं होतं. तर असं मॅरिनेट केलेलं चिकन इथं ॲड करायचं आहे आणि चिकन याच्यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. हे बघा छान अगदी मिक्स करून घ्यायचं चिकन. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. या मसाल्यामध्ये हे चिकन जे आहे ते छान अगदी एकत्र करून घ्यायचं. हे बघा खूप मस्त तयार होतं आहे चिकन. नक्की एकदा रेसिपी
ट्राय करून बघा आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हे चिकन शिजेपर्यंत मस्त असं तसंच ठेवून द्यायचं आहे. मध्ये मध्ये मात्र चेक करायचं आहे, कारण याच्यामध्ये आपण पाण्याचं प्रमाण अगदी कमी ठेवलेलं आहे. गरज लागली तर थोडंसं पाणी मध्ये मध्ये ॲड करायचं आहे आणि एक 15 ते 20 मिनटामध्ये आपलं हे चिकन मस्त असं शिजून तयार होतं. गॅसची फ्लेम मात्र स्लोच ठेवायची आहे. आणि हे बघा 15 ते 20 मिनटं झालेली आहेत आणि चिकन मस्त असं शिजलेलं आहे. ग्रेव्हीला पण मस्त असं तेल सुटलेलं आहे. मस्त असं आपलं चिकन इथं तयार झालेलं आहे. आता पुढची स्टेप बघूया. तर याच्यावरती मी थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. याच्यामुळे या चिकनची जी चव आहे ती मस्त येते आणि ते पण याच्यामध्ये छान अगदी एकत्र करून घेतलेलं आहे. खूप भारी असं हे चिकन तयार होतं. नक्की हे चिकन ट्राय करून बघा. आणि पुन्हा मी याला अगदी अर्धा मिनिटाची वाफ दिलेली आहे. आणि आता बघू शकता मस्त चिकनला तेल वगैरे सुटलेलं आहे. परफेक्ट असं चिकन इथं तयार झालेलं आहे. तुम्ही असंच खाऊ शकता, पण याच्यावर मी अजून एक स्टेप वाढवलेली आहे. या स्टेपमुळे या चिकनची चव नेक्स्ट लेवलला जाते. नक्की करा ही स्टेप. तर इथं मी अशी एक वाटी ठेवलेली आहे. बाजूला बघू शकता कोळसा मी अगदी मस्त असा गरम करून घेतलेला आहे. छान अगदी कोळसा अगदी व्यवस्थित लाल करून घ्यायचा, असा मस्त गरम करून घ्यायचा कोळसा. आणि याला आपल्याला एक मस्त असा तंदुरी फ्लेवर येण्यासाठी याच्यावर थोडंसं तूप घालायचं आणि मस्त असा स्मोकी फ्लेवर या चिकनला आपल्याला येऊ द्यायचा आहे. तर लगेच याच्यावर झाकण ठेवून हा सगळा जो कोळशाचा धूर आहे तो आतमध्ये चिकनमध्ये व्यवस्थित आपल्याला कोंडून घ्यायचा आहे. त्यामुळे याच्यावरती जे झाकण ठेवतं ते पूर्णपणे पॅक असं आपल्याला ठेवायचं आहे. हे बघा, आणि 15 ते 20 मिनटासाठी हे असंच ठेवून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी आता बंद केलेली आहे. हे बघा 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. मस्त असा स्मोकी फ्लेवर या चिकनला या कोळशाच्या धुरामुळे बसलेला आहे आणि आपल्या चिकनची चव आहे ना ती अगदी नेक्स्ट लेवलला गेलेली आहे. आणि बघू शकता एकदम मस्त असं हे चिकन इथं तयार झालेलं आहे. तुम्हाला कितपत सुकं पाहिजे त्या प्रमाणात तुम्हाला हे चिकन तेवढं शिजवून घ्यायचं आहे. याची ग्रेव्ही तुम्हाला आटवून घ्यायची आहे. आणि बघू शकता खूप छान असं चिकन तयार झालेलं आहे. कुठलंही कांदा खोबऱ्याचं वाटण काहीही न घालता, कुठलाही तयार मसाला न वापरता आपण एका फ्रेश मसाल्यामध्ये मस्त असं हे सुकं चिकन केलेलं आहे. खूप छान तयार होतं. नक्की ट्राय करून बघा आणि ते कसं झालं ते मात्र मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर ह्या सुक्या चिकनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.